नमस्कार, श्री कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत सोप्या पद्धतीने चमचमीत अंडा मसाला। हा अंडा मसाला अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट असा तयार होतो। तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। अंडा मसाला करण्यासाठी इथे मी 5 अंडी उकडून घेतलेली आहेत आणि अशी अर्धी कट करून घेतलेली आहेत। सगळ्यात अगोदर ही अंडी फ्राय करून घ्यायची आहे। त्यासाठी इथे मी कढईमध्ये 1 पळी तेल घालून घेत आहे। यामध्ये आता थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं मीठ घालून मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आता अंडी फ्राय करून घेऊया। आता याच्यामध्ये बॉईल अंड्याचे काप घालून घेऊया। ही अंडी मीडियम गॅसवर अर्धा मिनिट फ्राय करून घेऊया एका साईडने। हे बघा अर्धा मिनिट झालेला आहे। आता आपण ही अंडी पलटून घेऊया। तर दुसऱ्या पण साईडने अर्धा मिनिट फ्राय करून घेऊया अंडी। हे बघा अंडी फ्राय झालेले आहेत। आता आपण ही अंडी काढून घेऊया। याच कढईमध्ये मी 2 पळी तेल घालून घेत आहे। तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी मीडियम साईजचे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालून घेऊया। तर हे कांदे मीडियम गॅसवर 2 ते 3 मिनिट छान असे परतून घेऊया। हे बघा कांदा छान असा तेलामध्ये परतलेला आहे। आता याच्यामध्ये मी एक वाटण तयार करून घेतलेला आहे। 2 ते 3 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, 1 इंच आलं आणि थोडासा लसूण घालून पेस्ट बनवून घेतलेली आहे ते घालून घेत आहे आणि हे छान असं मिक्स करून घेऊया। हे बघा छान असं मिक्स करून झालेलं आहे। आता हे 2 ते 3 मिनिट परतून घेऊया। हे बघा छान असं तेलामध्ये वाटण परतलेलं आहे। आता यामध्ये 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घालून हे आता मसाले व्यवस्थित तेलामध्ये छान असे परतून घेऊया। मसाले तेलामध्ये 1 ते 2 मिनिट परतून घ्यायचे आहेत। हे बघा मसाले छान असे तेलामध्ये परतलेले आहेत। इथे मी 2 टोमॅटो मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे प्युरी बनवून ते घालून घेऊया। ते मिक्स करून घेऊया। बघा टोमॅटो प्युरी छान अशी मसाल्यामध्ये मिक्स झालेली आहे। तर ही प्युरी 1 ते 2 मिनिट मीडियम गॅसवर शिजवून घेऊया। हे बघा टोमॅटो प्युरी मीडियम गॅसवर 1 ते 2 मिनिट छान अशी शिजवून घेतलेली आहे। तर यामध्ये मी 1 वाटी पाणी घालून घेत आहे। पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला। मी इथे 1 ग्लास पाणी घातलेलं आहे। आता हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया। बघा छान असं मिक्स करून झालेलं आहे। आता ही ग्रेव्ही 1 ते 2 मिनिट मीडियम गॅसवर शिजवून घ्यायची आहे। ही ग्रेव्ही मी 2 मिनिट शिजवून घेतलेली आहे। छान अशी आता मिक्स करून घेऊया। आता आपण या ग्रेव्ही मध्ये अंडे सोडून घेऊया। या पद्धतीने सर्व अंडे सोडून घेऊया। बघू शकता तुम्ही मी इथं सर्व अंडी सोडून घेतलेली आहेत। साधारण 1 मिनिट हे शिजवून घेऊया। हे पण शिजलेले आहेत। आता पलटी करून घेऊया अंडी। हे बघा इथं मी सर्व अंडी पलटी करून घेतलेली आहेत। आणखी हे 1 मिनिट शिजवून घेऊया। 1 ते 2 मिनिट शिजून घेतलेली आहेत। आणखी मीडियम गॅसवर बघू शकता तुम्ही भाजीला किती छान अशी तर्री आलेली आहे। कलर पण खूप छान आलेला आहे। आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ। सोप्या पद्धतीने चमचमीत असा आपला अंडा मसाला तयार झालेला आहे। तुम्ही हा अंडा मसाला भाकरीसोबत या चपातीसोबत, भातासोबत, कशासोबत पण खाऊ शकता। खूप छान लागतो। आता गॅस बंद करून घेऊया। तुम्हाला हा अंडा मसाल्याची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून
ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.